हाय, अंकिता जितेकर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे। सो आज मी इथे दाखवणार आहे चिकन फ्राय। मला वाटतं पकोड्यांची देखील आपण चिकन पकोड्यांची रेसिपी देखील आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे त्याच पद्धतीने, बट त्याच्यामध्ये थोडं सामान एक्स्ट्रा टाकून थोडं चटपटीत असं चिकन फ्राय कसं करायचं ना ते या ब्लॉगमध्ये आज तुम्हाला बघायला भेटणार आहे। सो त्यासाठी काय काय लागतं ना ते आधी दाखवते आणि त्यानंतर रेसिपी दाखवते। सो चिकन चटपटीत फ्राय बनवण्यासाठी ना इथे घेतलेलं आहे आधी चिकन। हा अर्धा किलो चिकन घेतलेला आहे, बोनलेस आणि हड्डी मिक्स असं घेतलेला आहे तो, आणि छोटे छोटे पीस केलेले आहेत। हा स्वच्छ धुवून वगैरे घेतलाय मी। त्यानंतर इथे इथनं हे सर्व पीठ घेतलेले आहेत 2-3 प्रकारचे, आणि बाकी मसाले टाकून टाकतो आपण। त्यामध्ये घेतलेला आहे थोडा कॉर्नफ्लॉवर, हा 2 चमचे छोटेवाले 2 चमचे घेतलेले आहेत। त्यानंतर इथं व्हाईट मिरी पूड असते ना, मिरी असते ना व्हाईट, ती क्रश करून घेतले। इथं मैदा घेतले 2 चमचे छोटेवाले, काली मिरी घेतलेली आहे, आणि इथं बेसन घेतलेला आहे तो देखील 2 छोटे चमचे घेतलेले आहेत। तांदळाचा पीठ घेतलाय इथं 2 छोटे चमचे, थोडासा आहे ना धना पावडर घेतलेले आहे तो अर्धा चमचा घेतलेला आहे, पाव चमचा इथं हळद, तिखट मसाला आपला जो असतो ना घरगुती दररोजच्या जेवणातला तो इथं घेतलेला आहे 1 चमचा भरून, चवीपुरता मीठ, आणि त्यानंतर इथं अद्रक लसूण मिरची यांचा क्रश करून घेतलेला आहे मी, तो 1 चमचा घेतलेला आहे। सो आता हे सर्व, त्यानंतर याच्यामध्ये व्हिनेगर टाकायचं आहे आपल्याला, आणि सोया सॉस थोडा टाकायचा आहे। सो आता हे सर्व आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। सो आधी सर्वात आधी चिकन मध्ये ना आपण अद्रक लसूण आणि मिरचीचा जो क्रश करून घेतलाय ना तो टाकून घेते इथं। त्यानंतर जे आपण मसाला आणि पीठ घेतलेले आहेत ना ते टाकून घ्यायचे आहे, आणि याची कोटिंग आहे ना एकदम घट्ट अशी नाही ठेवायची, थोडी पातळ अशीच ठेवायची, मग त्याच्याने चिकन आहे ना थोडा क्रंची असा होतो। सो आता इथे व्हिनेगर टाकून घेते। आता इथं साधारण 1 चमचा भरून व्हिनेगर घेतलेला आहे मी। व्हिनेगर मुळे आहे ना चिकन थोडा ज्युसी होतो आणि टेस्ट खूप छान अशी लागते। आणि 1 चमचा अंदाजे टाकते हा मी, आता 1 चमचा असा सोया सॉस टाकून घेणार आहे, आणि याच्यामध्ये आहे ना आपण थोडासा फूड कलर देखील ऍड करायचा आहे, तो देखील मी इथे टाकते थोडासा, टाकू दे। आणि इथे आहे ना हा रेड कलरचा फूड कलर म्हणजे घेतलेला आहे मी, ऑप्शनल आहे हा, जर टाकलात तरी चालेल किंवा नाही टाकलात ना तरी देखील चालेल। सो हे सर्व आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आता याच्यामध्ये ना तुम्ही अंडा देखील ऍड करू शकता फोडून, बट मी तो नाही ऍड करत, थोडासा पाणी टाकते, थोडंच टाकायचं आहे जास्त नाही। आणि हे मसाले वगैरे पीठ वगैरे आहे ना चिकनला असं प्रॉपर लागलं पाहिजे, म्हणजे चिकन चांगलं असं मॅरिनेट होतं त्याच्याने। आता चिकनला आहे ना मसाले वगैरे आपण प्रॉपर असे लावून घेतलेले आहेत, म्हणजे मॅरिनेशन करून झालेला आहे चिकनचा। आता याला आहे ना आपल्याला अर्ध्या तासासाठी असंच ठेवून द्यायचे झाकण देऊन, म्हणजे जेणेकरून मसाले वगैरे आहेत ना चांगले चिकनला लागतात, आणि व्हिनेगर टाकल्यामुळे चिकन देखील आहे ना चांगला सॉफ्ट होतो आतून आणि ज्युसी असा होतो, कारण मसाले वगैरे त्याला चांगले असे खेचले जातात, म्हणून अर्ध्या तासासाठी आपण असंच ठेवून देणार त्याला। आता आपण अर्ध्या तासानंतर परत भेटू। इथे आहे ना आता चिकन आपलं चांगलं मॅरिनेशन झालेलं आहे। आता आहे ना आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे थोडा। एकीकडे तेल देखील ठेवलंय मी तापायला। सो ते मिक्स करून झालेलं आहे, तेल आहे ना मस्त इथं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये ना आपल्याला एक चिकनचं पीस टाकून घ्यायचं आहे। आणि चिकन कधी पण फ्राय करायचं असेल ना तर थोडंसं पीठ कमीच वापरायचं, नाही तर मग पिठाची कोटिंग जास्त झाली ना तर मग चिकनची जास्त अशी म्हणजे सॉफ्ट होते, क्रिस्पी नाही होत। जेवढे बसतील ना तेवढे पीस याच्यामध्ये टाकून घेते मी। त्यांची आहे ना साईड पलटी करून घ्यायची, तेल चांगला तापलेलं ना म्हणून जास्त वेळ नाही लागणार। आणि हे बघू शकता खालती अजिबात आपली आहे ना चिकन चिकटली पण नाही, सहज अशी पलटी करता येते, आणि अशी चिकन आहे ना खायला खूप छान लागते, कारण सगळ्या पिठांचा वगैरे फ्लेवर आहे ना खूप छान येतो तळल्यानंतर। आता ही फ्राय करून घेते मी आधी, आणि मग फ्राय झाली ना करून की मग दाखवते कशी झाली ती। तर चिकन आहे ना फ्राय झालेली आहे मस्त बघू शकता।
आणि थोडा बारीक गॅसवरच हिला मी फ्राय करून घेतलेली आहे. फास्ट गॅसवर कसं नुसतं करपली जाते, त्यातून नाही शिजत, म्हणून शक्यतो बारीक गॅसवरच शिजवण्याचा प्रयत्न करा. आणि बघू शकता किती मस्त दिसते. आता ही आहे ना मी काढून घेते एका ताटात आधी. आता सेम आहे ना, आता उरलेली चिकन आहे ना ती देखील मी तशीच फ्राय करून घेते. आणि एकदम पूर्ण फ्राय झाली ना तर मग नंतर भेटते शेवटी आता डायरेक्ट. सो इथे ना आपली सर्व चिकन आहे ना फ्राय करून झालेली आहे. आणि याच्यावरून लास्टला फक्त आपल्याला थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करायचा आहे. जास्त नाही टाकायचं, थोडासा असं, म्हणजे खाते वेळी कसं तर थोडं चटपटी फ्लेवर येतो तिचा. सो आपली इथं चटपटीत असं चिकन फ्राय रेडी झालेलं आहे. सो तुम्ही देखील आहेत ना असं चटपटीत चिकन फ्राय स्टार्टर म्हणून नक्कीच एकदा घरी करून बघा, खाऊन बघा. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय बाय.